तर तुमचं सर्वांच्या आजच्या नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा, म्हणजेच आपला हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. तर तुम्हा सर्वांना आमच्या पूर्ण कुटुंबाकडनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाडव्याची पूजा कशी असते काय ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला.
धन्यवाद.